Welcome once again, student. Let's continue the poem The Inchape Rock by Robert Southey. See page number 105, third stanza. The buoy of the Inchape bale was seen, a darker speck on the ocean green. Sir Ralph the rower ocked his deck, and he fixed his eye on the darker speck. This stanza introduces us a pirate. Pirate means a person who attacks and robs ships at sea. म्हणजेच चाचे पहा समुद्रावरील जहाजं लुटण्याचं काम करणारी व्यक्ती मीन्स pirate. So here Sir Ralph the rower was a pirate, and with that he became a rich person. The buoy of the Inchape bale was seen, a darker speck on the ocean green. We know that morning was joyful morning. At that time, the rower saw that bale on the Inchape rock. The buoy of the Inchape bale was seen, a darker speck on the ocean green. See, where was that bale? On the ocean green. ग्रीन समुद्राचा रंग या ठिकाणी कवी कसा होता असं म्हणतो ग्रीन. तर हिरव्यागार अशा त्या समुद्राच्या पाण्यावरती तरंगती असणारी ती जी बेल की जी कोणी बांधली होती? हिअर द ॲबट ऑफ ॲबरब्रोथॉक. आणि ती बेल या रोवरनं पाहिली. And a darker speck. See, how was that bell? दुरून किंवा थोड्या अंतरावरून या रोअरला ती बेल कशासारखी दिसत होती? लाईक अ स्पेक. स्पेक मीन्स डॉट. डॉट म्हणजे डार्क अशा डॉटसारखी ठिपक्यासारखी त्याला ती बेल दिसत होती. सो दिस टू लाईन्स टेल्स अस दॅट द विकेड पर्सन सर राल्फ द रोअर सॉ that bale on the Inchape rock. See the next line. Sir Ralph the rower oaked his deck, and he fixed his eye on the darker speck. See what happened one day. Sir Ralph the rower, when he stood on the deck board of his ship. See here, what is the line? ऑक्ड हिज डेक. डेक म्हणजे काय? जहाजावरील उंचवट्याचा भाग किंवा पृष्ठभाग किंवा त्याला आपण गॅलरी असं आपण म्हणूया. सो व्हेन ही स्टूड इन द गॅलरी ऑर हिज डेक, ही फिक्स्ड हिज आय ऑन द डार्कर स्पेक. आणि त्याच्या जहाजाच्या डेकवरती तो जेव्हा उभा राहतो तेव्हा तो त्या ऑब्जेक्टकडे म्हणजेच बेलकडे एकटक नजरेनं पाहतो. ही फिक्स्ड हिज आय. सी हिअर, टू फिक्स मीन्स टू मेक टार्गेट. या ठिकाणी तो ती बेल नष्ट करण्याचं जणू ध्येयच उराशी बाळगतो. ऑन द डार्कर स्पेक. सी हिअर, स्पेक मीन्स अ टायनी डॉट. म्हणजेच त्या ठिकाणी ठिपक्यासारखी दिसणारी जी बेल होती ती बेल नष्ट करायची तो ठरवतो. सी द नेक्स्ट स्टांझा. ही फेल्ट द चेअरिंग पॉवर ऑफ स्प्रिंग. इट मेड हिम व्हिसल, इट मेड हिम सिंग. हिज हार्ट वॉज मर्थफुल टू एक्सेस, बट द रोअर्स मर्थ वॉज विकेडनेस. दिस स्टांझा टेल्स अस अबाउट रोअर्स इव्हिलनेस. राल्फ द रोअर्स इव्हिलनेस म्हणजे त्यानं कोणतं वाईट कृत्य केलं, हाऊ ही वॉज विकेड पर्सन, हे आपल्याला या स्टांजामध्ये दिसून येतं. ही फेल्ट द चेअरिंग पॉवर ऑफ स्प्रिंग. सी दॅट सीझन वॉज स्प्रिंग अँड द पिरियड वॉज ऑफ मॉर्निंग. बट दो द राल्फ वॉज हॅपी पर्सन. सी हिअर, ही फेल्ट द चेअरिंग पॉवर ऑफ स्प्रिंग. आणि आता आपल्याला काहीतरी काम करायला मिळते यानं तो खूप आनंदी झाला होता.
It made him whistle, it made him sing. See here, and because of happiness, he made whistle and also he was singing a song. He started singing. आनंद व्यक्त करण्यामध्ये तो या ठिकाणी शीळ घालत होता, म्हणजेच अँड सिंगिंग अल्सो, गुणगुणत होता. हिअर सी द नेक्स्ट लाईन. हिज हार्ट वॉज मर्थफुल टू एक्सेस. mirthful to excess means happy. He was totally happy, but the rower's mirth was wickedness. But his happiness was not good, but the bad one, that is wickedness. म्हणजेच त्याला जो हा आनंद झाला होता, कशाचा आनंद झाला होता की तो आता त्या ठिकाणी ॲबटनं लावलेली जी काही बेल होती चांगल्या कामासाठी ती तो तोडणार होता आणि मग लोक त्या ॲबटची कधीही स्तुती करणार नव्हते, असा आसुरी आनंद त्याला त्या ठिकाणी होत होता. सो सी हिअर, गुड पर्सन इज हॅपी इन गुड वर्क अँड द विकेड पर्सन इन बॅड वर्क. हिज आय वॉज ऑन द इन्स्केप फ्लोट. कोथ ही, माय मेन पुट आउट द बोट अँड रो मी टू द इन्स्केप रॉक अँड I will plague the abbot of Aberbrothock. See, this stanza tells us about the evil desire of the rower. His eye was fixedly looking at the Inchape floating bale. Then he ordered his men to take the boat to the Inchape rock. He started his intention to destroy the abbot of Aberbrothock's kindness. See here, this stanza. His eye was on the Inchape float. See here, Inchape float. Float means here bale. His eye means the rower's eye was on the Inchape bale. And he said to his men, he ordered his men, put out the बोट. त्यानं आपल्या सोबतच्या नोकरांना आज्ञा केली. काय केली? पुट आउट द बोट मीन्स त्याची जी बोट आहे ती त्या ठिकाणी त्या बेलच्या दिशेनं घ्या. अँड रो मी टू द इन्स्केप रॉक. सी हिअर, रो म्हणजे वल्लवणे आणि ती जी जहाज आहे ते इन्स्केप बेलच्या दिशेने घ्या असं त्यांनी ऑर्डर दिली. अँड आय विल प्लेग the abbot of Aberbrothock. Here plague means cause of pain or trouble. म्हणजे या ठिकाणी त्रास देणं किंवा त्रस्त करणं. आणि ती इन्स्केप बेल कट केल्यानंतर तो ॲबटला त्या ठिकाणी त्रस्त करणार होता. द बोट इज लोअर्ड, द बोटमॅन row and to the Inchape rock they go. Sir Ralph bent over the boat and he cut the bale from the Inchape float. See, this stanza also tells us about how the rower cut the bale, that is safety. हा स्टांजा जो आहे तो त्या समुद्रावरची सुरक्षा बेल कट करतो, म्हणजेच एका अर्थानं त्या समुद्रावरील सुरक्षा तो कशी नष्ट करतो हे आपल्याला या ठिकाणी कवी सांगतात. द बोट इज लोअर्ड, द बोटमेन रो. आणि त्या बोटनं टर्न घेतला. बोटमेन रोईंग म्हणजे बोट मीन्स जहाज. त्यानं ते जहाज वळवलं कशाच्या दिशेनं? इन्स्केप बेलच्या दिशेनं. द बोटमेन रो. आणि त्या बोटमेननं वल्लवायला सुरुवात केली. अँड टू द इन्स्केप रॉक दे गो. दे रीच्ड नियर द इन्स्केप रॉक. सर राल्फ बेंट ओव्हर फ्रॉम द बोट. आणि त्या बोटमधून जहाजामधून सर राल्फ बेंट म्हणजे खाली वाकले. अँड कट द बेल फ्रॉम द इन्स्केप फ्लोट. इन्स्केप फ्लोट म्हणजेच त्या इन्स्केप रॉकवरती असणारी ती बेल अशा प्रकारे द रोअरनं काय केले? कट केले. डाऊन संग द बेल विथ अ गर्गलिंग साऊंड.
The bubbles rose and burst around. Quoth Sir Ralph, the next who comes to the rock won't bless the abbot of Aberbrothock. This stanza also tells us about the wickedness of Sir Ralph the roar. Down sunk the bell with a gurgling sound. See here, sunk. Sunk means बुडणे किंवा बुडाली. द बेल विथ अ गर्गलिंग साऊंड. गर्गलिंग साऊंड म्हणजे काय, घरघर असा आवाज करत ती बेल पाण्याखाली गेली. द बबल्स रोज, आणि त्यामुळे बबल्स म्हणजे बुडबुडे, पाण्यामध्ये बुडबुडे तयार झाले. अँड बस्ट अराउंड. बस्ट म्हणजे फुटत होते, तयार होत होते, फुटत होते. कोथ सर राल्फ. Quoth means said Sir Ralph, the next who comes to the rock won't bless the abbot of Aberbrothock. And see what was the opinion of the roar. He was happy by thinking that no one will bless now at that time to the abbot of Aberbrothock. See here, as soon as he cut the bell go down into the deep water, making a gurgling sound. The bubbles come out on the water surface, and they burst at once. Sir Ralph said himself that the person sailing, म्हणजेच त्या समुद्रावरती प्रवास करण्यासाठी येणारे जे sailors towards the rock, when they sailing towards the rock, they would not be able to listen the warning bell. आणि त्यांना ती बेल आता ऐकायला येणार नव्हती. And crush it with or against the Inchape rock and die. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट होईल आणि ते मृत पावतील. आणि in that way he means the sailors would not be able to bless the abbot. आणि अशा प्रकारे आता ॲबटला चांगलं म्हणणारा तो शिल्लक राहणार नाही, असा एक दुष्ट विचार म्हणजे दुष्ट काम त्यानं केलं होतं. आणि त्यामुळे तो आनंदी होता. म्हणून या ठिकाणी रोहरचा आनंद हा कसा होता, असुरी आनंद होता. Okay, see the remaining part of the poem in the next video. Thank you.